आजची जी बैठक आहे स्थानिक प्रशासनाची जॉईंट बैठक एस पी मॅडम आणि मी अशी बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये येणारी जी कार्तिकी वारी आहे त्या त्याच्या कामाचा सगळा आढावा घेण्यात आलेला आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना वारीचं नियोजन कसं असणार आहे याच्याबाबत माहिती दिलेली आहे. ती मी पुनश्च आपल्याला देऊ इच्छितो. आम्ही ऑलरेडी याबाबत प्रेस कॉन्फरन्स घेऊन माहिती ऑलरेडी सादर केलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण ही वारी साजरी करत असल्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी प्रशासनामार्फत पूर्ण खबरदारी घेण्यात येत आहे. या अनुषंगाने जो प्रोग्राम आपण चॉकआउट केला तो असा आहे की 21 ते 1 तारखेपर्यंत चंद्राभागा नदीमध्ये स्नानास आपण बंदी घातलेली आहे. वारकऱ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी तिथे गर्दी करू नये. त्यानंतर शासकीय महापूजा जी आहे ते 25 रात्री आणि 26 पहाटे होणार आहे. एकादशीच्या दिवशी जो एक रथ निघत असतो खाजगीवाले यांचा तो अत्यंत साध्या पद्धतीने सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून होणार आहे. रुक्मिणी मातेस जे नैवेद्य दर्शविल्या जाते ते पण अगदी 3 लोकांच्या उपस्थितीत आपटेकर महाराज हे करतील. त्याचं सगळं नियोजन मंदिर समितीमार्फत करण्यात येईल. विठ्ठलांच्या पादुकांची जी मिरवणूक होते ती पण यावेळी काढण्यात येईल, परंतु अत्यंत साध्या पद्धतीने, आणि त्यामध्ये मंदिर समितीचे जे लोक आहेत ते हजर राहतील. महाद्वारकाल्याचा कार्यक्रम होईल. हा मोस्टली इंटरनलच कार्यक्रम असतो, तो पण पार पडेल. आणि 10 + 10 असे 11 लोक जे आहेत ते महाद्वारकडे प्रयाण करतील. नंतर भाविकांची ते फार गर्दी होऊ नये म्हणून 24 रात्रीपासून 26 रात्रीपर्यंत आपण संचारबंदी इथे लागू करतो. ही संचारबंदी जी आहे पंढरपूर शहर आणि शहराच्या बाजूला असलेली 11 गावे यामध्ये आपण ते लागू करत आहोत. ज्या दिंड्या आपल्याकडे येतात त्या दिंड्यांना आपण मनाई केलेली आहे की त्यांनी इथे येऊ नये, गर्दी करू नये, जेणेकरून कोविडचा प्रादुर्भाव होणार नाही. इथले जे मठ आहेत त्या मठांचे जे मठपती आहेत त्यांनासुद्धा आपण निर्देश दिलेले आहेत की बाहेरून जे भाविक येतील त्यांना तिथे त्यांची सोय करू नये काही दिवसासाठी, कारण त्यामुळे पुन्हा गर्दी निर्माण होईल. त्याचं मॉनिटरिंग जे आहे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन करत आहे. आम्ही राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी आणि एस पी यांना कळवलेलं आहे की त्यांच्या क्षेत्रामधून ज्या दिंड्या येतील त्यांना इथे येऊ नये याबाबत त्यांना ॲडवाईस करण्यात यावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राला लागून जे राज्य आहेत तिथल्याही जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही कळवलेलं आहे की तिथून ज्या दिंड्या येतात त्या येऊ नये. यासोबत पोलीस प्रशासनाने सुद्धा संपूर्ण तयार केलेली आहे. माझ्यासोबत एस पी मॅडम आहेत, त्या याबाबत आपल्याला माहिती देतील. कुठल्याचा उल्लेख नाही आहे तर त्याच्यासाठी आपण असं केलेलं आहे की तिथून लोक येऊ नये असं आपण स्थानिक प्रशासनाला कळवलं आहे. पण त्या कालावधीमध्ये ज्या बसेस येतील त्या आपण आपल्या बाहेर जे नवीन बसस्टॉप निर्माण झालेलं आहे तिथे जातील. तिथे लोकांची तपासणी करण्यात येईल. तपासणी इन द सेन्स की त्यांना नेमकं कुठे जायचं आहे. त्यांना जर शहरात शहराचे रहिवासी असतील तर त्यांना काही अटकाव केला जाणार नाही. भाविकांना मात्र आम्ही त्याच्यात त्यांना या भागात येऊ देणार नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना आपल्या मार्फतही विनंती आहे की भाविकांनी इकडे येऊ नये जेणेकरून त्यांना कुठला इनकन्व्हिनियन्स होणार नाही. शहरामध्ये 25-26 संचारबंदी बाहेरच शहरामध्ये आता गर्दी वाढते. बाहेरून दिंडे येत आहेत, भाविक येत आहेत, जवळपास 25,000 भाविक आहेत पंढरपूर. त्या भाविकांना परत तुम्ही कधी पाठवणार, कशा पद्धतीने त्यांचं नियोजन? नाही, त्यांना आता तुम्हाला सांगितलंच मी की मठामध्ये त्यांना आपण काही जागा देणार नाही. होते मठपतींना आपण सगळ्यांना कळवलेलं आहे. प्लस एस पी मॅडम आपल्याला सांगतील आपण शहराच्या चारही बाजूला आणि जिल्ह्याच्या पूर्ण चारही बाजूला आपण पोलीस बंदोबस्त केला जेणेकरून वारकरी येऊ नये. त्याबाबत अधिक माहिती आपल्याला एस पी मॅडम देतील. चंद्रभागा स्नान मध्ये तुम्ही बंदी म्हणला, किती ते किती आणि कशा पद्धतीने करणार आहे? नाही, त्याच्यात बंदीच ठेवली आपण 1 तारखेपासून 21 तारखेपासून 1 तारखेपासून. कशा पद्धतीने बंदी म्हणजे तिथे काय? तिथे जाऊ नये, जाऊ नये, तिथे भाविकांनी जाऊन स्नान करू नये. त्यावर आपण बंदी घातली. अनेक वारकरी हजारो वारकरी नदीमध्ये स्नान करतात. त्याच्याविषयी स्थानिक प्रशासन कारवाई करेल, त्याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. प्रशासन माहिती देते मात्र अंमलबजावणी त्याची थेटपणे होत नाही हा खरा मुद्दा आहे. म्हणजे नाही, त्याच्यासाठीच आपण आज आढावा घेतलेला इथे आणि सगळ्या जे शासनाचे जे आदेश आहेत त्याचं पालन केलं. सर, थोडी जे करणार आहे त्या तिथं ते साजरा करू शकतात का? ग्रामस्थांमध्ये संभ्रम अवस्था आहे की आम्ही आमच्या इथं दिंडी काढणं असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, इथं धार्मिक उत्सव काय असेल, तर ते कार्तिकी दिवशी आम्ही आमच्या गावात करू शकतो का याबाबत? नाही, बघा, एक गोष्ट फारच क्लिअर आहे की ते इकडे येऊ शकत नाही आणि गावामध्ये सुद्धा जे आपले रिलिजियस कार्यक्रम सुद्धा आपल्याला घेता येत नाहीत कुठल्याच प्रकारच्या शासनाच्या आदेशानुसार. नमस्कार. कार्तिकी वारीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने जिल्ह्यात 3-स्तरीय नाकाबंदी व्यवस्था ठेवलेली आहे.
त्यापैकी पंढरपूर शहराच्या लगतचे जे 13 पॉईंट्स आहेत डायव्हर्जन पॉईंट्स ते आपले कालपासून ॲक्टिवेट झालेले आहेत आणि तालुक्यालासुद्धा पंढरपूर तालुक्यालासुद्धा आपण 13 पॉईंटचे डायव्हर्जन ठेवलेले आहेत आणि जिल्ह्याच्या बाउंड्रीवरतीसुद्धा आपण नाकाबंदी ठेवत आहोत. आज संध्याकाळपर्यंत आपल्या बाकीच्या दोन स्तरावरच्या नाकाबंदीसुद्धा फुल फ्लेज ॲक्टिवेट होतील आणि शहराच्या स्तरावरची ती ऑलरेडी ॲक्टिवेट झालेली आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने छोटे छोटे ग्रुप्स जे आहेत ते जे आपल्या पंढरपूर शहराच्या बॉर्डरपर्यंत पोहोचले त्यांना सगळ्यांना समजावून आपण परत पाठवलेलं आहे. परंतु मुळात हे ग्रुप आपल्या जिल्ह्यातून किंवा इतर जिल्ह्यातून सुद्धा पंढरपूर शहरापर्यंत येऊच नाहीत यासाठी प्रशासन वारंवार आवाहन करत आहे. आपल्याकडे दिनांक 25 आणि 26 या दोन दिवशी संचारबंदी असणार आहे, त्यामुळे या काळात पंढरपूर शहरात राहणाऱ्यासुद्धा नागरिकांना बाहेर संचार करता येणार नाही. बाहेरून प्रवेश मिळण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. बसेसच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण 1/2 किलोमीटर दूर अंतरावरतीच या बसेस थांबवणार आहोत आणि आधार कार्डच्या माध्यमातून खरोखर ते याच ठिकाणचे रहिवासी आहेत आणि एमर्जन्सीसाठी बाहेरून आपल्या घरी परत येत आहेत अशांनाच फक्त शहरात प्रवेश दिला जाईल. आत आल्यानंतरसुद्धा त्यांना संचार करता येणार नाही, त्यांना आल्यानंतर आपापले डायरेक्ट घरीच जायचं आहे किंवा कामाच्या ठिकाणी जायचं आहे. मात्र इथले रहिवासाचे व्यक्ती सोडून इतर कोणी जर या ठिकाणी येत असतील तर त्यांना मात्र गैरसोयीचं होईल, कारण त्यांना परत पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी भाविकांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि कार्तिकी वारीच्या काळामध्ये पंढरपूर शहरामध्ये न येण्याचाच त्यांचा प्रयत्न असावा. त्याच पद्धतीने घाटावरती दिनांक 21 ते 1 या तारखेपर्यंत स्नानास बंदी आहे, मज्जाव आहे. काही प्रमाणामध्ये अजूनही भाविक त्या ठिकाणी स्नान करताना दिसत आहेत. आत्ताच्या बैठकीमध्ये तिथं बॅरिकेटिंग करून घेण्याचा निर्णय झालेला आहे, त्यामुळे संपूर्ण नदी घाटावरती बॅरिकेटिंग लवकरच करण्यात येणार आहे. पोलीस बंदोबस्तसुद्धा त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे आणि कुणालाही त्या ठिकाणी आंघोळ करता येणार नाही. या सगळ्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचं कारण हे कोरोनाचा प्रादुर्भाव या ठिकाणांहून होण्याची शक्यता अधिक आहे. गर्दी झाल्यानंतर लोकांना इथून कोविडचं इन्फेक्शन होऊ शकतं, ते होऊ नये यासाठी प्रशासनाने केलेल्या या उपाययोजना आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी प्रशासनाच्या हाकेला साथ द्यावी आणि कोणत्याही ठिकाणी गर्दी करू नये किंवा ज्या गोष्टी निषिद्ध आहेत त्या गोष्टी करू नयेत असं मी त्यांना आवाहन करते. नाही, या संदर्भामध्ये मंदिर समिती आणि प्रशासन यांनी काही डिसिजन घेतलेले आहेत आणि ते ऑलरेडी आपल्या सर्वांना कळवण्यात आलेले आहेत. बाकी ज्या लोक मागण्या करत आहेत त्यांच्यासोबत प्रशासन चर्चेमध्ये आहे. मंदिर समिती आपला जो प्रश्न आहे त्यासंबंधी सांगतो, त्यांना प्रवेश दिला जाणार आहे. पंढरपूर शहरातले जे स्थानिक आहेत, जे इथंच राहणारे आहेत, काही कामानिमित्त एखाद दिवशी बाहेर गेलेले आहेत आणि आपल्या स्वतःच्याच घरी परत येत आहेत, अशांना सुद्धा आमचं कालच्या प्रेसनोटमध्ये आम्ही आवाहन केलेलं आहे की शक्यतो दिनांक 25 आणि 26 याला अगदी न टाळण्यासारखं किंवा एमर्जन्सी कारण वगळून इथल्या लोकांनी सुद्धा इथे परत येऊ नये, म्हणजे थोडक्यात कुणीच येऊ नये असं आव्हान आपलं आहे. परंतु अगदीच एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये जे इथलेच रहिवासी आहेत त्यांना तपासून त्यांचं आधार कार्ड बघून त्यांचा ॲड्रेस प्रूफ बघून त्यांना एंट्री दिली जाईल. मात्र एंट्री मिळाल्यावर त्यांनी सरळ आपल्या घरीच जायचं आहे. परंतु आव्हान हेच राहील की जे टाळण्यासारखं आहे तो प्रवास टाळला जावा, इथे राहणाऱ्यांनी सुद्धा इथं येऊच नये आणि जे बाहेरचे आहेत त्यांचा दर्शनासाठी येण्याचा प्रश्न उद्भवत नाही, ते निषिद्ध आहे.